नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत माझ्या लंबोदर किचनमध्ये। तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले अत्यंत गुणकारी भरपूर साऱ्या औषधी गुणधर्म असलेल्या काढ्याची रेसिपी। तर आता थंडी आहे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच सर्दीचा खोकल्याचा खूपच त्रास होतोय। त्यासाठी हा जो काढा आहे तो अत्यंत गुणकारी आहे आणि सगळ्यांनाच उपयुक्त पडेल असा हा काढा आहे। तर चला तर मग वेळ न घालवता हा गुणकारी काढा कसा बनवायचा हे पाहूया। तर काढा बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी इथे 2 कप पाणी घेते एका पातेल्यामध्ये। तर मला 1 कप काढा बनवायचा यासाठी मी 2 कप पाणी घेते। तुम्हाला जर काढा जास्ती बनवायचा असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण जास्ती करू शकता। तर आता आपण पाण्याला उकळी येऊ द्यायचे। तोपर्यंत आपण हे जे साहित्य घेतले हे खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे। तर यामध्ये मी एक वेलची घेतले, त्याचबरोबर एक छोटासा दालचिनीचा तुकडा, 5 ते 6 काळी मिरी, 4 ते 5 लवंग, अर्धा चमचा जिरे आणि एक अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे। ओव्यामुळे सर्दी कफ लवकर बरे होण्यास मदत होते। तर आता आपण हे खलबत्त्यामध्ये कुटून घेऊया। तर आपण जे रोजचे मसाले आहेत आपल्या वापरातले त्या प्रत्येक मसाल्यामध्ये कोणता ना कोणता तरी औषधी गुणधर्म हा आहेच। तर जिऱ्यामध्ये खूप थंडावा असतो, त्यामुळे तुम्ही जर ताप आल्यावर जिऱ्याचं पाणी पिलं तर शरीराला थंडावा मिळतो आणि त्यामुळे शरीरातील उष्णता कमी होऊन ताप कमी होण्यास मदत होते। तर हे बघा, इथे आपलं हे मसाले मी चांगले कुटून घेतले। तर आता आपण हे उकळलेल्या पाण्यामध्ये घालायचं आहे। तर मसाले कुटून घेतल्यामुळे याचा जो अर्क आहे तो पाण्यामध्ये लवकर उतरतो। तर यामध्ये आपण घालूया 1/4 चमचा जायफळची पूड, जर नसेल तर काही हरकत नाही। त्याचबरोबर 5 ते 7 तुळशीची पानं। तुम्हा सगळ्यांना माहिती असेल तुळस ही एक खूपच लाभदायक वनस्पती आहे। आणि एक अर्धा चमचा आलं घालायचं आहे। आलं जास्त नाही घालायचं कारण आल्यामध्ये खूपच उष्णता असते। 1/4 चमचा हळद। हळदीमुळे घशात जी खवखव होते किंवा जे कफ होतात ते कमी होण्यास मदत होते। त्याचबरोबर इथे मी 2 चमचे गूळ घालते, कारण आपण जे हे साहित्य घातले काढ्यामध्ये त्यामुळे एक वेगळी चव येते काढ्याला आणि ती चव थोडीशी कमी करण्यासाठी इथे मी गूळ घालते। जर तुमच्याकडे मध असेल तर तुम्ही मधही घालू शकता। आता आपण हे एक 9 ते 10 मिनटं चांगलं शिजू द्यायचं आहे, जेणेकरून प्रत्येक साहित्याचा जो रस आहे तो पाण्यामध्ये उतरेल। तर हे बघा, यामधलं पाणी कमी होत आहे। तर 9 ते 10 मिनटं झाले तर हे पाणी पूर्णपणे कमी झाले। 1 कप इतकंच पाणी यामध्ये राहिलेलं आहे। तर इथे आपला हा काढा तयार आहे। आता आपण गॅस बंद करून हे एका कपामध्ये सर्व करूया। तर हा काढा मी गाळून घेते। तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही असंही पिऊ शकता आणि यामध्ये जो हे मसाले आहेत ते तुम्ही चावून खायचं, जेणेकरून या मसाल्यामधले जे गुणधर्म आहेत तेही तुमच्या शरीराला मिळतील। तर इथे आपला हा आयुर्वेदिक इम्युनिटी बूस्टर काढा तयार आहे। तर हा जो काढा आहे तुम्ही हा रात्री झोपण्यापूर्वी घ्यायचा आणि त्यानंतर 1 तास तरी काहीही खायचं किंवा प्यायचं नाही। तर हा काढा तुम्ही बनवून ठेवू शकता आणि 1-2 दिवस तरी हा काढा तुम्ही पिऊ शकता, चांगला राहतो 2 दिवस। तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि छानशा रेसिपी बरोबर। तोपर्यंत धन्यवाद।